लातूर एपीएमसी मार्केटमध्ये तुरीच्या दरात तेजीचे संकेत दिसतात। मागील 3 वर्षाच्या तुलनेत यंदा मार्च महिन्यात तुरीचे भाव वाढण्याची शक्यता वर्तवली जाते। बाजार माहिती विश्लेषण कक्षाच्या अंदाजानुसार मार्च 2026 मध्ये तुरीचे दर प्रति क्विंटल 7,690 ते 8,345 रुपयादरम्यान राहू शकतात। केंद्र सरकारने जाहीर केलेली किमान आधारभूत किंमत 8,000 रुपये असून बाजारभाव त्या दिशेने सरकतात। दरम्यान फेब्रुवारी महिन्यातील आवक घटल्यामुळे दरवाढीस चालना मिळाल्याचे चित्र पाहायला मिळते।